फोड रे कोणी माले कोणती फोडो सारखंच नाही ना 1011 12 12.5 13 1400 14.5 15 सव्वा 15 1550 1600 1650 1700 रुपये प्रदीप आणि हनुमंतराव करा पुढे घे रे पुढे घे इकडे घे चला 79 कोणी घ्या चला फोडा अजून एक कोणी 1011 1200 12.5 13 13.5 14 14.5 15 1550 1600 1625 1650 1675 1700 1725 1750 1800 रुपये 1800 पीएम करून ठेवा पीएम हनुमंतराव करा 15 17 18 19 2000 21 21 22 22 2300 रुपये विजय करा 1011 12 13 14 1400 रुपये डबल करा 15 16 1700 1800 1900 2025 50 2100 2150 2200 रुपये विजय करा 300 400 500 एकबेटी करा 15 16 17 1800 18.5 1900 प्रदीप करा 700 800 1200 1300 1400 डबल करा 700 800 1000 एक करा 17 18 2000 रुपये 2000 12 15 1600 1700 प्रदीप करा 300 400 एकबेटी करा 700 800 1000 1200 1300 1400 रुपये करा नंबर घ्या माल भारी कोणती कोणी बोला 20 कोण्या चला 187 20 गोणे घ्या आणि घेतो चला माल 15 15.5 1600 16.5 पावणे 17 1700 17.5 पावणे 18 1800 1850 रुपये प्रदीप 500 700 800 1000 रुपये 1000 एसबीटी करा डबल युनिफॉर्म 1012 13 14 15 15.5 1600 1600 रुपये डबल करा 200 250 300 400 500 600 रुपये एसबीटी करा 12 13 1500 15 डबल करा 500 700 800 900 1000 आरएम करा 400 500 600 आरएम करा 15 1600 1700 1800 रुपये दिनेश करा 11 12 1300 किती करा पुढे 300 400 एसबीटी करा 700 800 1000 खाली मारे कोणी 1011 12 12.5 13 13.5 14 14.5 15 15.5 1600 1650 1700 रुपये डबल करा 800 1011 12 13 1400 14 केपी करा 400 500 600 आरएम करा 250 300 बोत्र करा 400 500 700 800 1000 एसबीटी करा 1012 13 14 15 16 1700 1750 1800 18 दिनेश करा 500 600 रुपये आरएम करा 700 800 1200 12 केपी करा 11 12 1300 रुपये एसबीटी डबल करा 300 400 500 एसबीटी करा शेवटी 1011 1200 1300 1400 1500 1600 रुपये डबल करा 13 14 15 नीट पडे 15 1600 1700 17.5 पावणे 18 1800 1850 प्रदीप करा खर्च